हॅलो फ्रेंड्स, मी मयुरी सगरे. आज आपण इथे बूटस्ट्रॅपमधल्या काही कंपोनंट्सची माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक बूटस्ट्रॅपची फाईल क्रिएट करून घेऊयात. फाईल न्यूमधून इथे बूटस्ट्रॅप क्रिएट न्यू क्रिएट. ओके, आपण इथे बूटस्ट्रॅपची फाईल क्रिएट करून घेतलेली आहे. त्यासाठी लागणाऱ्या इथे फाईल्स ज्या आहेत बूटस्ट्रॅपच्या त्या स्क्रिप्ट आणि लिंकने आपण इथे लिंक केलेले आहेत आपल्या फाईलशी. इथे पाहू शकता तुम्ही स्क्रिप्ट आणि लिंक या तिन्ही फाईल्स आपण इथे लिंक केलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण वेगवेगळे कंपोनंट्स पाहणार आहोत. आपण याच्या आधी कंटेनर फ्लूइड आणि ग्रिड सिस्टीम काय आहे बूटस्ट्रॅपची हे पाहिलेलं आहे. आज आपण सगळ्यात पहिला पाहणार आहोत नेव्हिगेशन बार काय आहे. नेव्हिगेशन बार आपण कोणत्याही पेजवरती कोणत्याही वेबसाईटवरती गेल्यावर आपल्याला फर्स्ट जे दिसतं ते असतं नेव्हिगेशन बार. ओके, तर नेव्हिगेशन बार कसा क्रिएट करायचा आहे त्याआधी पाहूयात आपण. मी आधी घेते कंटेनर क्लास. ओके, कंटेनर क्लासच्या आतमध्ये घेणार आहे. आता इथे नेव्हिगेशन बारचे वेगवेगळे टाईप्स आपल्याला पाहायला मिळतील. सगळ्यात पहिला आपण बेसिक नेव्हिगेशन बार घेऊयात. ओके, तर अशा पद्धतीने इथे आपण बेसिक नेव्हिगेशन बार इन्सर्ट केलेला आहे. बेसिक नेव्हिगेशन बारमध्ये पहिल्यांदा जो टॅग येतो तो असतो नेव बार. नेव या टॅगने आपण नेव्हिगेशन बार स्टार्ट केलेला आहे आणि त्यासाठी क्लास घेतला आहे नेवबार डिफॉल्ट. हा बेसिक क्लाससाठीचं बेसिक नेव्हिगेशन बारसाठीचा जो क्लास आहे तो आपण घेतलेला आहे नेवबार डिफॉल्ट. त्यानंतर ड्यू क्लास इज इक्वल्स टू नेवबार हेडर. त्याच्या आतमध्ये एक घेतला आहे ज्याला नाव दिलं आहे आपण नेवबार हेडर. त्याच्या आतमध्ये बटन घेतलेलं आहे. ओके, त्या बटनला आपण नाव दिलेलं आहे ब्रँड. इथे पाहू शकता त्या बटन नंतर एक दिलेला आहे ब्रँड. ह्याला आपण नेव्हिगेशन बार म्हणणार आहोत. इथे पाहू शकतो आपण या ड्यूच्या आतमध्ये ब्रँड जो घेतला आहे तो आहे नेव्हिगेशन बारचा हेडर. तर ब्रँड नावाचा हेडर आपण इथे घेतलेला आहे. इथे आपण चेंज पण करू शकतो. त्यानंतर आणखी एक क्लास घेतला आहे ड्यू क्लास इज इक्वल्स टू कोलॅप्स नेवबार कोलॅप्स. आय डी इज इक्वल्स टू नेवबार 1. आणखीन त्याच्या आतमध्ये आणखी नेव आणि नेवबार घेतला आहे तो घेतला आहे ULसाठी. ओके, ULमध्ये पुन्हा लिस्ट घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही ड्रॉपडाऊन लिस्ट पण आपण घेतलेली आहे. ड्रॉपडाऊनसाठी ड्रॉपडाऊन क्लास यूज केलेला आहे इथे. तर अशा पद्धतीने हा बेसिक नेव्हिगेशन बार क्रिएट केलेला आहे. हा सर्च फील्ड क्रिएट करण्यासाठी इथे फॉर्म ग्रुप घेतलेला आहे. फॉर्म ग्रुप आपण फॉर्ममधले इलेमेंट्स घेण्यासाठी यूज करतो. हा जो सर्चसाठीचे टेक्स्ट फील्ड दिसतो तो आपण फॉर्ममधला घेतलेला आहे. सो त्यासाठी आपण इथे फॉर्म ग्रुप घेतलेला आहे. आणखीन फॉर्म ग्रुपच्या आतमध्ये इनपुट टाईप इज इक्वल्स टू टेक्स्ट घेतला आहे. क्लास इज इक्वल्स टू फॉर्म कंट्रोल घेतलेला आहे. त्यानंतर एक बटन घेतलेला आहे ज्याला टाईप ज्याचा सबमिट आहे आणि त्याला क्लास BTN डिफॉल्ट बटनचा क्लास दिलेला आहे त्याला. आणि त्याच्यावरती सबमिट नावाचा टेक्स्ट आपण घेतलेला आहे. ओके, त्यानंतर घेतलेला आहे एक UL टॅगच्या आतमध्ये 2 लिंक घेतलेत. एक लिंक घेतली आहे आणि दुसरी लिंकमध्ये ड्रॉपडाऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बेसिक नेव्हिगेशन बार क्रिएट करू शकतो. यामध्ये चेंजेस करून आपण आपल्याला हवे तसा नेव्हिगेशन बार क्रिएट करू शकतो. आता मी हा काढते. आणखीन त्याच्या जागी फिक्स टू टॉप घेते. फिक्स टू टॉप म्हणजे काय असेल, मी माझं जेव्हा पेज स्क्रोल अप किंवा स्क्रोल डाऊन करेन तेव्हा माझं नेव्हिगेशन बार जो आहे तो त्याच्या पोझिशनवरून हलणार नाही आहे. तो त्याच्या पोझिशनला फिक्स असेल. फक्त आपलं पेज स्क्रोल अप किंवा स्क्रोल डाऊन होईल. फॉर एक्झाम्पल मी याचा आपण रिअल टाईम व्ह्यू बघूयात. ओके, इथे तो दिसत नाही आहे. ठीक आहे, याच्यातमध्ये जेव्हा आपण स्क्रोल अप किंवा स्क्रोल डाऊन करणार आहोत पेज तेव्हा हा जो नेव्हिगेशन बार आहे तो टॉपला फिक्स असेल. तो त्याची पोझिशन चेंज करणार नाही आहे. ओके, त्यानंतर दुसरा नेव्हिगेशन बार बघूयात आपण फिक्स टू बॉटम. फिक्स टू टॉप जसा आहे तसा तो फिक्स टू बॉटम पण असेल. इथे पाहू शकता फिक्स टू बॉटम म्हटल्यावरती तो बॉटमला फिक्स असणार आहे नेव्हिगेशन बार. आपलं पेज स्क्रोल अप किंवा स्क्रोल डाऊन केल्यावरती तो पोझिशन चेंज करणार नाही आहे. ओके, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे नेव्हिगेशन बार्स ॲड करू शकतो. त्यानंतर आहे इन्व्हर्स नेव्हिगेशन बार. इन्व्हर्टेड नेव्हिगेशन बार
मीन्स असा ब्लॅक कलरमध्ये नेव्हिगेशन बार दिसेल. मगाशी जसा ग्रे कलरमध्ये दिसत होता त्याच्या अपोजिट ब्लॅक कलरमध्ये इथे आपल्याला नेव्हिगेशन बार दिसणार आहे आणि त्याच्यावरचे जे काही आपलं टेक्स्ट असेल तो व्हाईट कलरमध्ये दिसणार आहे. त्यासाठी फक्त इथे एक क्लास यूज केलेला आहे ज्याचं नाव आहे नेवबार इन्व्हर्स. नेवबार इन्व्हर्स हा क्लास यूज केल्यामुळे आपल्याला इन्व्हर्टेड नेव्हिगेशन बार मिळत आहे. ओके, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे नेव्हिगेशन बार्स डिझाईन करू शकतो. ठीक आहे, यानंतर आपण बटन्स पाहणार आहोत. बटन्ससाठी कुठले कुठले ग्रुप यूज केले जातात इथे पाहू शकता तुम्ही बटन्सचं ऑप्शन. या बटन्सच्या ऑप्शनमधून आपल्याला वेगवेगळे बटन्स इथे घेता येतात. आपण सगळ्यात पहिले डिफॉल्ट बटन घेऊयात. इथे पाहू शकता डिफॉल्ट बटन आपल्याला दिसतोय. ओके, इथे डिफॉल्ट बटन हा अशा पद्धतीने दिसतो. थोडेसे राउंडेड कॉर्नर आणि व्हाईट कलरचा बटन दिसत आहे आपल्याला. त्यासाठी आपण इथे बटनला क्लास घेतला आहे बटन टाईप इज इक्वल्स टू बटन. आणखीन त्याला क्लास घेतला आहे BTN डिफॉल्ट. BTN हा प्रत्येक बटनसाठीचा क्लास आहे आणि BTN डिफॉल्ट हा त्याला स्टाईल करण्यासाठी ॲक्च्युली आपण हा क्लास यूज करतो. तर BTN डिफॉल्टच्या ऐवजी आपण इथले वेगवेगळे क्लासेस यूज करू शकतो. जसं की BTN लार्ज, BTN स्मॉल, BTN लार्ज, BTN LG, BTN SM हे क्लास यूज करून आपण स्मॉल लार्ज बटन्स क्रिएट करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी इथे काय करते, लार्ज बटन ॲड करून दाखवते तुम्हाला. इथे पाहू शकता हा लार्ज बटन आपल्याला दिसतोय. सिमिलरली मी इथे स्मॉल बटन जर का ॲड केला तर त्याचं साईज स्मॉल दिसत आहे. अशा पद्धतीने आपण बटन्स ॲड करू शकतो. लार्ज बटनसाठी BTN LG यूज केलेला आहे. स्मॉल बटनसाठी BTN SM यूज केलेला आहे. ओके, असे वेगवेगळे क्लासेस यूज करून आपण बटनला स्टाईल करणार आहोत. त्यानंतर BTN प्रायमरी, याला BTN प्रायमरी यूज करणार आहोत आपण. BTN प्रायमरीने तो ब्ल्यू कलरचं बटन आपल्याला दिसणार आहे. ते पाहू शकता ब्ल्यू कलरचं बटन आपल्याला दिसत आहे. त्यासाठी आपण इथे यूज केलं आहे BTN प्रायमरी. ओके, त्यानंतर इन्फो म्हटल्यावरती लाईट ब्ल्यू कलरमध्ये इन्फॉर्मेशनसाठीचा जो बटन असेल तो दिसेल. इथे पाहू शकता तुम्ही स्काय ब्ल्यू कलरचं बटन दिसत आहे. सक्सेस म्हटल्यावरती ग्रीन कलरचं बटन दिसेल आपल्याला. त्यासाठी जस्ट BTN सक्सेस यूज केलेला आहे. सिमिलरली मी इथे वॉर्निंग, डेंजर कोणतेही बटन्स यूज करू शकते. इथे पाहू शकता डेंजर म्हणजे रेड कलरचा दिसत आहे, त्याला BTN डेंजर यूज केलेला आहे. आणखीन त्यानंतर वॉर्निंगसाठी ऑरेंज कलर येतो. सो BTN वॉर्निंग घेतल्यावरती ऑरेंज कलरचं बटन दिसतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे आपण बटन्स इथे ॲड करू शकतो. ज्या प्रकारचं आपल्याला बटन हवं आहे, ज्या फॉर्मॅटमध्ये किंवा ज्या स्टाईलने आपल्याला बटन डिझाईन करायचं आहे त्या स्टाईलने आपण बटन डिझाईन करू शकतो जस्ट युजिंग वन क्लास. ओके, त्यानंतर बटनचे ग्रुप्स आहेत. इथे बटन्सचे ग्रुप्स पण आपण यूज करू शकतो. इथे जसं सिंगल बटन यूज केलं आहे तसं आपण बटनचं ग्रुप यूज करू शकतो. इथे पाहू शकता बेसिक बटन ग्रुप. इथे बेसिक बटन ग्रुपमध्ये ड्यू घेतलेला आहे, त्याला क्लास दिला BTN ग्रुप, त्याचा रोल आहे ग्रुप. त्यानंतर फर्स्ट बटन तो जो घेतला आहे त्याला BTN डिफॉल्ट दिलेला आहे. सेकंड बटनला क्लास दिला आहे BTN डिफॉल्ट. डिसेबल्ड म्हटल्यावरती हा जो बटन असेल तो आपल्याला डिसेबल्ड म्हणजे त्याच्यावरती कोणतेच ॲक्शन परफॉर्म होणार नाही आहेत. त्याच्यावरती मी जेव्हा माऊस ओव्हर करेन तर अशा पद्धतीने नो पार्किंगचं साईन डिस्प्ले होतं. त्याच्यावरती ना क्लिक ऑप्शन, त्याच्यावरती क्लिक केल्यावरती कोणतेही इफेक्ट होत नाहीत. याला आपण डिसेबल्ड म्हणतो. आणि त्याच्या खाली घेतलं आहे BTN डिफॉल्ट ॲक्टिव्ह म्हटल्यावरती तो बटन सध्या ॲक्टिव्ह आहे असं आपण डिस्प्ले करू शकतो बाय युजिंग ॲक्टिव्ह क्लास. ओके, अशा पद्धतीने आपण बटन ग्रुप पण क्रिएट करू शकतो. हा होता बेसिक बटन ग्रुप. त्यानंतर बटन टूलबार पण यूज करू शकतो. इथे पाहू शकता बटन टूलबार आपल्याला दिसतो आहे. त्याच्यासाठी पण सेम क्लास यूज केला आहे. ड्यू क्लास इज इक्वल्स टू BTN टूलबार. BTN ग्रुपच्या ऐवजी इथे BTN टूलबार यूज केला आहे आणि त्याचा रोल दिला आहे टूलबार. त्यानंतर ड्यू घेतला आहे ज्याच्यात क्लास BTN ग्रुप घेतला आहे. फर्स्ट दोन आहेत ते BTN ग्रुप आहेत. सेकंड ड्यूमध्ये घेतला आहे BTN ग्रुप रोल ग्रुप आणि त्याच्यामध्ये बटन्सचे ग्रुप केलेत. BTN प्रायमरी, BTN इन्फो, BTN सक्सेस, वॉर्निंग अँड डेंजर असे वेगवेगळे बटन्सचा ग्रुप केलेला आहे. हे जे आपण BTN प्रायमरी, इन्फो, सक्सेस हे जे इथे क्लासेस यूज केलेत त्याला आपण
कॉन्टॅक्च्युअल क्लासेस असंही म्हणतो. ठीक आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे बटन्सचे ग्रुप पण आपण इथे क्रिएट करू शकतो. ओके. यानंतर आपण पाहणार आहोत वेल क्लास. हे होते बटन्स नंतर आता येणार आहेत वेल क्लास. वेल क्लासमध्ये आपण जेव्हा एखाद्या इलेमेंटमध्ये वेल क्लास यूज करतो तेव्हा वेल क्लास त्या इलेमेंटला बाय डिफॉल्ट एक राउंडेड कॉर्नर ॲड करतो. त्याचबरोबर बॅकग्राऊंड कलरला ग्रे कलर अप्लाय करतो. फॉर एक्झाम्पल इथे आपण पाहू शकता, इथे वेल क्लास दिसतोय तुम्हाला. हा वेल क्लास आपण जस्ट इथे ॲड केला. इथे डिव क्लास इज इक्वल्स टू वेल असं घेतलेलं आहे. तर त्या डिवला इथे पाहू शकता तुम्ही, डिवला बॅकग्राऊंड कलर ग्रे आणि राउंडेड कॉर्नर्स आहेत, स्लाइटली राउंडेड कॉर्नर्स ॲड झालेले आहेत. ओके. त्यासाठी आपण वेल क्लास यूज करतो. ओके. आता वरचे बटन्स काढते म्हणजे तुम्हाला ते क्लिअरली डिस्प्ले होतील. ओके. इथे पाहू शकता तुम्ही वेल क्लास दिसत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने वेल क्लास आपल्याला इथे मिळतो. वेल क्लाससाठी आपण LG और SM क्लासेस यूज करू शकतो. LG और SM क्लासेस यूज केल्यावरती स्मॉल किंवा लार्ज वेल्स आपल्याला मिळू शकतात. फॉर एक्झाम्पल मी हाच कोड कॉपी करते, इथे पेस्ट करते अँड जस्ट इथे वेलच्या पुढे एक क्लास ॲड करते, वेल SM. वेल SMने इथे स्मॉल वेल मिळत आहे. त्यानंतर आणखी एकदा मी एक क्लास ॲड करते इथे, ज्याला नाव देणार आहे वेल LG. वेल LGने लार्ज, इथे पाहू शकता तुम्ही, हा वेल SM आहे, हा स्मॉल वेल आहे, हा नॉर्मल वेल आहे आणि हा लार्ज वेल आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे वेलला पण आपण स्टायलिंग करू शकतो. ओके फ्रेंड्स, या पद्धतीने आपण नेव्हिगेशन बार्स, बटन्स आणि वेल क्लासेस ॲड करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर येणारे व्हिडिओज मिस होतील. थँक्यू.